आज आमच्याकडे पाहुणं आलंय, दाखवतो मी ते करतंय. आणि माझी फ्रेंड ही बघाच कुठे बसली चिवली. माय बेबी, माय बेबी, माय बेबी पिल्लू. आणि तिचे फ्रेंड्ससुद्धा आहेत तिथे. तर मी रोटी बनवायची अजून आटा वगैरे घालून. हे काय आहेत, मशरूम टाकले थोडे, कारण मी त्याला भुर्जी टाईप करायचं आहे पनीर आणि बनवणार आहे. आणि मी तुम्हाला दाखवतो इथे लोकेशन. आता ही माझी बेबी, अच्छा माय बेबी, वाव शिकान मॉर्निंग झाली आहे. माझा पोरगा गेले जिमला आणि व्हिडिओ आणि माझी सुसरीत असली होते. एक भाजीला दिलं, एक गेलं. तर मी बनवतो मशरूम तयारी चालली आहे. ते आता मला पनीर पण बनवायचं आहे. नंतर मी भुर्जी बनवणार आहे मस्त त्याची छानपैकी. आता हे बंद करतो हॉटेल. आणखी आता इथे ते वाईट ते माझं ब्रह्मकमळचं पण झाड आहे, ते थंड करायला ठेवलं आहे. ते आमचे स्वामी आहेत, गाणगापूरची शक्ती. ते ब्रह्मकमळ आहे, ब्रह्मकमळ कोणतं छान आहे. ओ शेट, माझा धक्का लागला. छान आले हे ब्रह्मकमळ, हे ब्रह्मकमळ. आणखी आता मी बसतो मॉर्निंग कॉफी. कॉफी तर फ्रेंड्स तुम्ही पिया सर्व. कॉफी नेसकॉफी बनवली आणि हे लोकेशन तुम्ही घेऊन पण दाखवतो. तर आता सकाळ झाली आहे. तर हे आमच्या दिवशी